हाय हॅलो नमस्कार वेलकम बॅक टू माय चॅनल अँड वेलकम बॅक टू माय अनदर व्हिडिओ। तुम्ही आता ज्या स्क्रीनवर बघत आहात त्या प्युअर सिल्क नऊवारी साड्या आहेत। तुम्हाला नऊवारी साडी हवी असेल आणि जर ती प्युअर सिल्कमध्ये हवी असेल तर यू ऑलवेज वेलकम। चला तर मग तुम्हाला कोणता कलर आवडलेला आहे हे कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। खूप खूप धन्यवाद। बाय बाय।